ओटी खाली सोडली पाया पडते. आमचा बराच अनुभव आहे. मी राजे राजा म्हटलं तर परीक्षण निरीक्षण केल्याशिवाय आशीर्वाद का देत नसतो. नाव माझं चंद्रिका. चंद्रिका, काय काम करतेस? फुलं विकणे हा आमचा व्यवसाय. हा व्यवसाय आणि त्यात वेळ मिळाला तर नाच काय सुद्धा करते. वेळ मिळाला तर नाचता येतं. नाचता येतं. कोणी शिकवलं? आईने शिकले. याजी तुला काय अनुभव? आता तो माका अनुभव विचारतात तो बरोबर. आता तू गांजे होते तेव्हा कसा कसा नाचताय त्या माझा कोणत्या प्रकार येतात? कोणते प्रकार? दोन शिकवलं. कोणते? एक शिकवलंय कोंबड्याचं ना, एक शिकवलंय मोराचं ना. छान. तुमचा गोष्ट आवडतो नका. बाकी जेव्हा माझे काय माहिती, कलाकाराबद्दल मला स्वाभिमान आहे, कलेबद्दल मला अभिमान आहे आणि माझा जास्तीत जास्त प्रेम संगीतावर आहे. खरंच माझं संगीतावर प्रेम आहे. आमच्या घरात नाही कधी. काय म्हणतो तुम्ही? संगीताकडे कोण संगीता? आमच्या जगात ही संगीता नाही. सुश्राव्य गायन मला फार आवडतं आणि गायनावर मी प्रेम